हॅलो फ्रेंड्स, मी अतुल दामबे स्वागत करतो ब्लेंडरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सॉलिडिफाय मॉडिफायर कसा वापरायचा. सगळ्यात आधी मी ही क्यूब डिलीट करतोय, शिफ्ट ए प्रेस करतोय आणि एक प्लेन घेतोय. प्लेनला मी थोडा स्केल करतोय. तर मी स्केल केला तर प्लेन आपला असा दिसतोय. मॉडिफायरमध्ये मी गेलो सॉलिडिफाय मॉडिफायर. सॉलिडिफाय मी जसं मॉडिफायर अप्लाय करतो तसं आपला एखादा प्लायवूड असतो त्याप्रमाणे त्याचा थिकनेस वाढतो. इथे थिकनेस आपण जसा वाढवू तसा थिकनेस वाढत जाईल. सिंपल आणि कॉम्प्लेक्स असे दोन टाईप भेटतात याच्यामध्ये आपल्याला. सिम्प्लेक्स बघूया आपण. ऑफसेट आपण कमी जास्त करू शकतो आणि थिकनेस इवन थिकनेस जर आपण टिक केला तर सगळीकडून सारखाच थिकनेस दाखवेल. टिक काढलं तर कुठे कमी कुठे जास्त दाखवेल. रिम फिल आपण काढलं तर असा आतमध्ये पोकळ दिसेल आपल्याला. रिम फिल वरती चेक केलं तर पूर्ण सॉलिड मध्ये दिसेल आपल्याला. ओनली रिम केलं, फिल काढलं. एक मिनिट फिल करून बघूया. ओनली रिम त्याच्यामध्ये काय असं चेंजेस झाले दिसत नाहीये. नॉर्मल्स मध्ये त्याच्यावरती काय एवढा इफेक्ट झाला दिसत नाही आपल्याला. तर अशा प्रकारे आपण एका प्लेनला सॉलिडिफाय मॉडिफायर अप्लाय केलेला आहे. आता समजा मला असाच ठेवायचा असेल तर इथून ऑप्शन आहे अप्लाय. अप्लाय केला जर मी ऑब्जेक्ट एडिट मोडमध्ये बघितला तर अशा पद्धतीने दिसेल. सिलेक्ट करतोय, स्केल करतोय थोडासा, साईडला ठेवतोय. तर अजून एका प्रकारे बघूया आपण. शिफ्ट ए प्रेस करतोय, क्यूब घेऊया आपण. एडिट मोडमध्ये जाऊया. फेस सिलेक्शन शॉर्टकट की 3. वरचा आपण फेस एक्स प्रेस करतोय मी. ओनली फेस डिलीट केला मी आणि इथला फेस सिलेक्ट केला, एक्स प्रेस केला, डिलीट केला. तर अशा प्रकारे आपण हे फेस डिलीट केलेले. इथे एक आहे, इथे आणि इथे. हा पण आपण डिलीट करूया. इथे एजेस पण राहिलेत तर मला एजेस पण नको दिसायला. पण डिलीट करतोय. फेस सिलेक्शन घेतोय 3 प्रेस करून. फेस सिलेक्ट करतोय, राईट क्लिक करतोय, सब डिवाइड, राईट क्लिक करतोय, सब डिवाइड. हे फेसेस सिलेक्ट करतोय मी, डिलीट करतोय फेसेस. तर अशा प्रकारे एखाद्या रूम सारखं दिसतंय. चेक मोडमध्ये बघितलं तर अशा प्रकारे दिसेल. पूर्ण सिलेक्ट केला मी, ॲड मॉडिफायरमध्ये गेलो, सॉलिडिफाय, थिकनेस वाढवला तर अशा पद्धतीने थिकनेस, म्हणजे एखादा रूमला जशी वॉल असते, खिडकी असते, अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आपल्याला बनवता येईल. जसं मी मगाशी दाखवलं की ते इवन थिकनेसमध्ये आता आपल्याला फरक इथे जाणवेल. इथे थिकनेस
कमी आहे, सारखा नाही आहे. जर मी ते टिक करतोय तर थिकनेस सगळ्या बाजूने सारखाच दिसेल आपल्याला. फील काढला तर परत अशा आतमध्ये आपल्याला पोकळ दिसेल. फील ठेवला आणि इथे आता ओनली रिम सिलेक्ट केला तर बघा असे चेंजेस झाले दिसतात. ओनली रिम ठेवलं तर फक्त म्हणजे इथली ही कडा राहिलेल्या दिसत आहेत. कॉम्प्लेक्स मध्ये आपल्याला अजून काही ऑप्शन मिळतात. कॉन्स्टंट फिक्स ठेवायचा आहे की इवन ठेवायचा आहे की कॉन्स्टंट मोडमध्ये ठेवायचा आहे. बाउंड्री राउंड फ्लॅट नॉन ठेवूया आपण. थिकनेस आपल्याला परत इथून वाढवता येईल. ऑफसेट कमी जास्त करता येईल. मर्ज थ्रेड बद्दल मला सध्या तरी काही माहिती नाही याच्याबद्दल. पुन्हा ते ऑप्शन आहे ते पण आहेत. रिम फील काढलं की फील केलं की असं दिसेल. ओनली रिम काढलं की असं दिसेल. आता ते थिकनेस इवन मी केला की इवन दिसेल. खाली काय नॉर्मल्स मध्ये फ्लिप केला काही चेंजेस झाले तर दिसत नाही. मटेरियल्स वगैरे नंतर बघू आपण. सिंपल मध्ये पण ऑलमोस्ट तेच ऑप्शन आहेत. ओनली रिम फील थिकनेस कसा हवाय, इवन हवाय की अशा पद्धतीने आपण सॉलिडिफाय मॉडिफायरचा वापर करून एखादा स्ट्रक्चर बनवू शकतो. त्यामुळे या व्हिडिओमुळे तुम्हाला सॉलिडिफाय मॉडिफायर कसं वापरतात हे नक्की कळालं असेल. आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.